भाजपच्या शाउटिंग ब्रिगेडमधल्या ज्या महिला फक्त आणि फक्त गलिच्छ राजकारणाचा निम्न स्तर गाठत अनेकांच्या आयुष्यात निष्कारण डोकावत राहतात आणि त्यांचे आयुष्य अक्षरशः ज्यांनी उद्ध्वस्त केले, पुण्यातले रघुनाथ कुचिक असतील, राष्ट्रवादीचे महबूब शेख असतील किंवा आता विद्या चव्हाणजी असतील, या प्रत्येक वेळेला त्या कमालीच्या तोंडघशी पडल्या. त्या स्वतःच कशा पद्धतीने कट कारस्थान रचतात या गोष्टी बाहेर सुद्धा आल्या. आता तर माननीय न्यायालयानेच आपल्या सोयीनुसार भूमिका बदलता का असे म्हणत जेव्हा त्यांना झापले, तेव्हा पुन्हा एकदा एक सोयीस्कर युटर्न घेण्याचा प्रयत्न केला. असो, या सगळ्यांवरती आपण व्यक्त व्हावं इतक्याही त्या आता महत्त्वाच्या नाहीत आणि त्यांच्या पक्षानेही त्यांना आउटडेटेड ठरवून टाकलेलं आहे. त्यामुळे अशा आउटडेटेड लोकांवर काही फार बोलावं असं मला अजिबात वाटत.